आज संपूर्ण जगभरामध्ये कोरोनानं हाहाकार माजवला असून यावर मात करण्यासाठी विविध क्षेत्रांमधून कोरोना योद्धे जीव धोक्यात घालून आपली जबाबदारी परिपूर्णपणे पार पाडत आहेत. यात डॉक्टर्स, पोलीस प्रशासन, मेडिकल स्टाफ, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचं कितीही कौतुक केलं तरी ते कमीच पडणार आहे. समाजातील प्रत्येक नागरिकाला महाभयंकर विषाणूपासून दूर कसं ठेवता येईल यासाठी दिवस रात्र सर्वांनी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप मेहनत घेऊन उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. या अभिमानास्पद कामगिरीची दखल घेऊन राजस फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे प्रत्यक्ष भेट घेऊन कोविड योद्धा सन्मान चिन्ह देऊन या सर्व कोरोना योद्ध्यांचा सन्मान करण्यात आलाय. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदित्य कुलकर्णी, उपाध्यक्ष अंकुर बाग तसंच सुरेश दराडे, ओमकार गोतिसे, तेजस सोनार, रोहन कासारे यांच्या नेतृत्वानं हा उपक्रम राबवण्यात आलाय. हा सन्मान विविध क्षेत्रांमधील उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या व्यक्तींचा करण्यात आला. यामध्ये म्हसरूळचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ ढोकणे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे गणेश न्याहादे, नाशिक रोड स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल योगेश जाधव, देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर जाधव, अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार चौधरी, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे सचिन माळी, पत्रकार चंदन खेतले, विजय नर्सिंग होमचे डॉक्टर अतुल वडगावकर, नवजीवन होमिओपॅथिक क्लिनिक, उपनगरचं भक्ती मेडिकल, काशीनाथ मेडिकल सिंहस्थनगर, डॉक्टर अनंत जोशी, अरुण माळवे आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये सचिन भोसले, असलम भैया मनियार, किरण बाळा दराडे, संजय भामरे, अजिंक्य गीते, श्याम गोहाट, रवी चव्हाण, प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, तुषार जगताप, प्रीतम भामरे, अजिंक्य भाऊ शिर्के या कोरोना योद्ध्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नवीन नाशिक.